मंडळी तुम्ही हेंका बघू शकतास आणि ही उगाच हाक मारनत नाहीत आमका. तर हे रेग्युलरचे आपले कस्टमर असत, हे जे घार असत म्हणजे ससाणा पक्षी ना शुभम काय म्हणतात त्यांका, इगल. इगल तर इगल पक्षी असत ते बघा वरती आकाशात उडतात. ते कशासाठी इल्यात माहिती आहेत का, हे बघा ही गोष्ट आम्ही त्यांना कायम राखून ठेवतो आणि त्याच गोष्टीसाठी ते येतात. तर जा रवलेला असताना तर आम्ही टाकून देत नाही, त्यांच्यासाठी आम्ही ठेवतो. तर चला तुमका दाखवते आता. तर म्हणजे आता ह्या बघा आपण त्या ऐस टाकला आणि त्याच्यासाठी आता ती घार बघू शकतास तुम्ही घेऊन गेली. बघा किती वेळात येऊन घेऊन जाता बघा. बघितलंस